अशा प्रकारे ही एंट्रन्स आहे मामाच्या मळ्याचं, जिथे मस्तपैकी ढोल वाजवून तुमचं स्वागत केलं जातं। इथे तुमचे घरगुती कार्यक्रम देखील तुम्ही करू शकता। अगर 7 है बाहेर ऊन आहे पण मस्त अगदी थंडगार वारा सुटला इथे। द्राक्ष कुठे आहेत? आता आम्ही चाललो आहेत मागे, तिथे त्यांनी काही झाडं लावलेत, चिंचाची आहेत, करवंदाची जाळी आहे, आंब्याची झाडं आहेत, ती बघायला चाललो आहेत।
बाप रे, खूप खोल आहे. पडली. आमचं चिंच काढणं चाललंय इथे. ते खेचले पप्पा. हे बघा, तोंडाला पाणी आलं ना. आणखीन एक दाखवते, थांबा. हे बघा, ही आहे करवंदाची जाळी. मामा माझे मास्क कुठे सांग आले सांग.